अनुज क्रिएशन मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। तर आज आहे गणेश चतुर्थी, म्हणजे आज गणपती बसणार आहेत। तर आता वाजलेले आहेत 10 आणि 10 वाजता आम्ही आलेलो आहेत बाहेर। तर थोडेसे काही वस्तू राहिल्या होत्या, जसे की फुलं आहेत, पानं आहेत, तर ती ताजी आणि फ्रेश घेतलेलीच बरी। तर काल सगळ्या वस्तू आणून ठेवल्या होत्या, परंतु पानं आणि फुलं घेण्यासाठी आम्ही बाहेर आलेलो आहोत। तर हे बघा, तुम्ही बघू शकता अनु पण छान छान तयार झाली। हाय अनु, हॅलो, फ्लाइंग किस दे सगळ्यांना। किती छान तयार झाली ग तू। ए वाव, मस्त तयार झालेली आहे। आणि आता आम्ही फुलं आणि पानं आणि थोडीशी फळं घेतली आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत। तर आज एक शॉर्ट अपडेट मी तुम्हाला देते। तर माझी सकाळची सर्व कामे करून झालेली आहेत, जसे की झाडून, फरशा, बाकीची सगळी कामं, सगळी किचनची साफसफाई सगळं करून झालेलं आहे। दाराला मी माळा देखील लावल्यात। मी काल तुमच्याशी बोलले होते की मी रात्री किंवा आज दिवसभरात करेन, परंतु काल मला जमलं नाही, त्यामुळे मी मग आजच त्या गोष्टी केलेल्या आहेत। मी घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे। आणि आज आम्ही गणपती बसवणार आहे। तर आम्ही गणपतीसाठी काय काय तयारी केली, काय काय गोष्टी घेऊन आलेलो आहोत आणि गणपती कसा बसवणार आहे, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। आणि आज आहे उत्कर्षला सुट्टी, त्यामुळे ते देखील घरी आहेत आणि मस्त छान गणपती बसवून मी तुम्हाला दाखवणार आहे। तर चला आता घरी जाऊया आणि घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते। ओके, तर चला, सगळी तयारी झालेली आहे आणि आता आपण गणपती बाप्पाची स्थापना करूया। चला, मी तुम्हाला दाखवते। आज टोपी घालायची म्हणली मला मुलाची। आणि बाबाला दे ती टोपी, बाबाला दे, बाबाला दे बेटा टोपी, दे ना। अनुची, अनुला घालायची। ओके, चला आता आरती करूया। तू उभा चेअर वर। हो बेटा, आरती पूजा गंध, आरती गंध लावायची। हो, लावते। गंध लाव, थांब एक मिनिट, उभा बरोबर। अनुला पण लावायचा। ओहो, आहा, बाबाला पण लावला। चला चला आरती करायला। मम्माला पण, तू समोर ये। ताट पकड, पकड, पकडा ताट। नको नको, ठेवा ना, एक असतं का ना आणून। ठीक आहे, चला। अनु इकडे बघ ग। ओहो, म्हणून नाही, तू नाही